नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती। त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे म्हणजे भावांनो मयूर क्रिएशन स्टेटस। तर भावांनो आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे। त्यासाठी भावांनो आधी सांगतो व्हिडिओ पूर्ण बघा। आणि भावांनो जे काय आजच्या व्हिडिओ तुम्हाला मटेरियल हवं असेल तर मटेरियलला 4 अंकी पासवर्ड आहे आणि पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार। त्यासाठी भावांनो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचं आहे। तर भावांनो तुम्हाला जास्त काही करायचं नाही। जर फ्रीमध्ये तुम्हाला मटेरियल हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला भेटून जाईल। त्यानंतर जर तुम्हाला एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम असेल भावांनो तर आपल्या इंस्टा आयडीला फॉलो करा। फॉलो केल्यानंतर मला मेसेज करा। जे काय तुमच्या मेसेजचा रिप्लाय असणार आहे मी रिप्लाय तुम्हाला नक्की देणार आहे। आणि जे काय तुमचं प्रॉब्लेम असणार तिथे आपण ते तुमचं प्रॉब्लेम तिथेच सॉल्व्ह करूया भावांनो। तर तुम्हाला जास्त काय करायचं नाही भावांनो। सिंपली आजचा जो काही छोटासा डेमो व्हिडिओ आहे भावांनो तो डेमो व्हिडिओ पहिल्यांदा तुम्ही आपला बघून घ्या। तर भावांनो डेमो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राइब करा आणि जे काही बेल आयकन असणार आहे ते ऑलरेडी सेट करून ठेवा। आणि भावांनो अजून व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल लाईक करून टाका व्हिडिओला। तर भावांनो तुम्हाला स्टेटस क्रिएट करण्यासाठी जो काय ॲप लागणार असणार तो ॲप म्हणजे अलाइट मोशन। तर अलाइट मोशन ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटणार आहे भावांनो। पिन केलेल्या मेसेजवर टच करून जो काय अलाइट मोशनचा एपीके असणार आहे भावांनो तुम्हाला तो तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे। आणि भावांनो डाउनलोड करून झाल्यानंतर सिंपल तुम्हाला ओपन करायचं आहे। ओपन झाल्यानंतर बघू शकता त्याचा इंटरफेस तुमच्यासमोर असं दिसणार आहे भावांनो। तर तुम्हाला जास्त काही करायचं नाही। जे काय आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला 2 प्रीसेट भेटणार आहेत ते प्रीसेट इनपुट करून आपल्या अलाइट मोशनमध्ये घ्यायचे आहेत। घेतल्यानंतर सिंपल बघू शकता खाली प्लस आहे प्लसच्या साईडला भावांनो प्रोजेक्ट आहे प्रोजेक्टवर व्हायचं आहे। आणि भावांनो जे काय तुम्ही 2 प्रीसेट घेणार ते तुम्हाला असे भेटणार। त्यामधलं भावांनो तुम्हाला सिंपल काय करायचं आहे बीटमॅप सेटिंग ओपन करून घ्यायचं भावांनो। आणि ओपन झालं तर भावांनो तुम्हाला आता सिंपल बघू शकता ते सॉन्ग ॲड करून दिलं आहे। त्यानंतर भावांनो तुम्हाला आता काय करायचं तुम्ही बॅक यायचं बॅक आल्यानंतर काय करायचं आहे आपल्या शेकेबेट प्रीसेट लिंकमध्ये जायचं भावांनो। तर भावांनो आपल्या शेकेबेट प्रीसेट लिंकमध्ये जायचं आपल्या। तर आपण इथे आता ओपन करून घेऊया आपल्या शेकेबेट प्रीसेट लिंकमध्ये। आज आल्यानंतर भावांनो तुम्हाला आता बघू शकता तुम्हाला असं दिसणार आहे भावांनो। तर इथलं तुम्हाला काय करायचं आहे इथे सर जे काही मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला इथे करायचं आहे प्रोसेस इथे करायचं आहे। तर सिंपल भावांनो पुढे यायचं इथे पहिला बीट बघू शकता 8.8चा बीट आहे भावांनो तिथे यायचं आहे। आणि याच्या इकडचे हे बघू शकता इकडे हे जे काही फोटो तुम्हाला दिसत आहे भावांनो। तर तुम्हाला आता फोटो काय करायचं आहे तर कॉपी करायचं आहे। कॉपी कसं करायचं लेअर बघू शकता तुम्हाला मी दाखवणार आहे। तर सिंपली असं प्रेस करायचं याच्यावर। तर आपण पटापट ते असे कॉपी करून घेऊया खाली। जे काय 8.8चा व्हिडिओ आहे त्याच्या इकडचे आपण पहिले स्टार्टिंग असणार आहे तिथून जे काय फोटो खालपर्यंत असणार आहे तेवढे कॉपी करून घ्यायचे बघू शकता असं इथे। आणि भावांनो तो कॉपी कसं करायचं तर तुम्हाला इथे एक ऑप्शन असणार आहे बघू शकता हा ऑप्शन आहे त्या ऑप्शन टच करायचं आहे। आणि कॉपी लेअर इथं बघू शकता असं दुसरा नंबरचा ऑप्शन त्याच्यावर टच करायचं आहे। तर भावांनो इथून बॅक यायचं बॅक आल्यानंतर काय करायचं आता शेकेबेट आपला सॉरी भावांनो मेन प्रोजेक्टवर जायचं आपला म्हणजे आपला जो काय बिटमॅप प्रीसेट लिंक आहे भावांनो त्याच्यावर आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे। आणि भावांनो इथे बघू शकता हा ऑप्शन त्या ऑप्शन टच करायचं आहे आणि ते पेस्ट लेअर असणार भावांनो त्याच्यावर टच करून टाकायचं आहे। तर पेस्ट लेअर केल्यानंतर भावांनो बघू शकता तुम्हाला असं इथे बीट पण ॲड करून दिलं ते। तर बरोबर सर्व जे काही लेअर असणार भावांनो ते ॲड होऊन जाणार आहेत। ॲड झाल्यानंतर भावांनो बघू शकता सर्वातला इथे ॲड झाले आता। तर तुम्हाला सिंपल आता काय करायचं भावांनो इथे आता तुम्हाला फोटो ॲड करायला घ्यायचे आहेत। तर पटापट आपण सर्व फोटो पहिल्यांदा तिथे ॲड करायला घेऊ भावांनो। तर भावांनो बघू शकता सर्व फोटो आपल्या ॲड करून झालेत। आता तुम्हाला सिंपल काय करायचं भावांनो यांना इफेक्ट लावायचं आहे। त्यासाठी भावांनो तुम्हाला काय करायचं तुम्ही बॅक यायचं बॅक आल्यानंतर काय करायचं भावांनो आपल्या शेकेबेट प्रीसेट लिंकमध्ये जायचं भावांनो आता। आणि त्यानंतर भावांनो काय करायचं आहे इकडे असं पुढे यायचं आहे पुढे आल्यानंतर शेवटला एकदम यायचं शेवटून आपल्याला 3रा नंबरचा हात तो फोटो दिसणार आहे बघू शकता शेवटून 3रा नंबरचा त्या फोटोच्या लेअर भावांनो असं टच करायचं तुम्हाला इफेक्ट व्हायचं आहे 3 डॉट व्हायचं आणि कॉपी लेअर सॉरी भावांनो कॉपी पेस्ट करायचं आहे। त्यानंतर बॅक यायचं आहे आपल्या मेन प्रोजेक्टवर जायचं भावांनो। आणि मेन प्रोजेक्ट आल्यानंतर भावांनो आता तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला इकडे पुढे यायचं असं पुढे आल्यानंतर भावांनो इथून आपण पहिला फोटो इथून ॲड केला बघू शकता इथे आपण इथे 8.16चा बीट आहे तिथून पहिला फोटो ॲड केला। तर आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे हा पहिला नंबर जो काय फोटो आहे त्या फोटोच्या लेअरवर टच करायचं आहे इथे इफेक्ट राहायचं आहे 3 डॉट राहायचं आहे भावांनो कॉपी केलेला इफेक्ट असणार तो पेस्ट करून टाकायचं आहे। तर भावांनो हे जो काही 2 फोटो तुम्हाला असे भेटणार बारीक लेअरचे 2 फोटो भेटणार आहेत हे बघू शकता हे। तर त्यांना हा पहिल्यांदा इफेक्ट लावून टाकायचा आहे। त्यानंतर एक फोटो सोडायचा पुन्हा 2 फोटोला इफेक्ट लावायचं आहे। तर ही प्रोसेस तुम्हाला इथपर्यंत करायची तुम्हाला दाखवून देतो पहिल्यांदा भावांनो इथे। तर आपल्याला ही प्रोसेस भावांनो सिंपल तुम्हाला इथे 13.28चा व्हिडिओ भावांनो इथपर्यंत 2 लहान लेअरचे फोटो भेटणार आहेत। तर त्यांना हा इफेक्ट लावून टाकायचं आहे मोठ्या लेअरच्या फोटोला इफेक्ट लावायचं नाही। तर पटापट आपण त्या फोटोला इफेक्ट लावून घेऊया पहिल्यांदा भावांनो। तर भावांनो सांगितल्याप्रमाणे फोटोला इफेक्ट लावून झालं त्यानंतर भावांनो पुन्हा बॅक यायचं शेकेबेट प्रीसेट लिंकमध्ये जायचं आपल्या। आणि काय करायचं भावांनो एकदम शेवटला जायचं शेवटला दुसरा नंबरचा काय जो काय फोटो असणार भावांनो फोटोच्या लेअरवर टच करायचं शेवटून आणि इथे इफेक्ट राहायचे 3 डॉट राहायचं आणि याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर बॅक यायचं आणि काय करायचं आहे आपला मेन प्रोजेक्ट जो काय असणार भावांनो इथे ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर भावांनो आता पुढे यायचं आपल्याला आता भावांनो 2 फोटोला आपण इफेक्ट लावून झाले त्यानंतर भावांनो आपण एक फोटो सोडलेला त्याला हा इफेक्ट लावून टाकायचा बघू शकता इथे।
आपल्याला आता 9.10च्या बीटवर यायचं. त्यानंतर याला फोटोच्या लेअरवर टच करायचं, इथे इफेक्ट राहायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर भावनं कॉपी केलेला इफेक्ट असणार तो इथे पेस्ट करून ठेवायचा आहे. तर भावनं पुन्हा 2 फोटो सोडायचे. आपण 2 फोटोला इफेक्ट लावून झाल्यानंतर भावनं एक फोटो जो काय आपण 2 फोटोला इफेक्ट लावून झालं आपलं, त्यानंतर जो काय मोठा फोटोची लेअर सोडलेला त्याला पुन्हा एक इथे इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी केलेला भावनं इफेक्ट असणार तो पेस्ट करून ठेवायचा आहे. तर बघू शकता भावनं हा इफेक्ट आपल्याला कुठपर्यंत लावायचा आहे. तर भावनं इकडे पुढे यायचं आपल्याला 14 पॉईंट जो काय 18चा बीट आहे भावनं तिथपर्यंत हा फोटोला जे काय इफेक्ट असणार भावनं इथपर्यंत त्यांना लावून घ्यायचं आहे. तर भावनं बघू शकता इथपर्यंत एवढं फोटोला इफेक्ट लावून झाला. तर आता भावनं काय करायचं 15 पॉईंट जो काय 10चा बीट आहे भावनं इथून आपल्याला कुठपर्यंत इथे बघू शकता. इथे भावनं इथे आपलं 16.36चा बीट आहे भावनं तिथपर्यंत वेगळ्या ह्या फोटोला वेगळा इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी भावनं काय करायचं बॅक यायचं. बॅक आल्यानंतर भावनं आता तुम्हाला काय करायचं भावनं सिम्पल येतो. आता आपल्याला 𝗩𝗑𝗢𝗏𝗪 प्रीसेट लिंकमध्ये जायचं भावनं. 𝗩𝗑𝗢𝗏𝗪 प्रीसेट लिंकमध्ये आल्यानंतर भावनं तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढं आल्यानंतर भावनं शेवटचा जो का फोटोची लेअर आहे भावनं फोटोची लेअरवर टच करायचं आहे, इफेक्ट राहायचं 3 डॉट राहायचं आहे, कॉपी पेस्ट करायचं आहे. त्यानंतर भावनं पुन्हा बॅक यायचं आहे, आपल्या मेन प्रोजेक्टवर जायचं आहे. आणि भावनं मेन प्रोजेक्टवर गेल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं भावनं पुढे यायचं एकदम. आणि पुढं आल्यानंतर भावनं आता काय करायचं आहे इथे बघू शकता. आपण तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे इथे भावनं इथे आपल्याला यायचं आहे. इथे आपल्याला इथे 15.10चा बीट आहे बघू शकता. इथे 15.10चा बीटवर यायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे आणि भावनं जे काय बारीक लेअरचे फोटो तुम्हाला दिसणार तिथे शेवटपर्यंत म्हणजे इथे आपल्याला बारीक लेअरचे फोटो इथपर्यंत दिसणार आहे. फक्त तुम्हाला 16.36पर्यंत जे काय बारीक लेअरचे फोटो दिसणार आहेत तर तिथपर्यंत हा इफेक्ट लावून टाकायचा आहे. हे बारीक लेअरचे जे काय फोटो दोन तर पटापट याला आपण इफेक्ट लावून घेऊया पहिल्यांदा. तर भावनं बघू शकता 16.36चा बीट आहे भावनं तिथपर्यंत इफेक्ट लावून झाले. त्यानंतर भावनं आता जे काही पुढचे उरलेले फोटो त्यांना वेगळा इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी भावनं आता एकच तुम्हाला करायचं आहे सिम्पल इकडे स्टार्टिंग लावायचं आहे. आणि भावनं इथे बघू शकता हा जो काय आपण पहिला 1 नंबरचा इफेक्ट आपण कॉपी केला भावनं सिम्पल इथून इथे बॅक आलो आपण पुन्हा येतो आपण मेन प्रोजेक्ट आपला ओपन करूया. त्यानंतर भावनं काय करायचं इकडे पुढे यायचं आहे. पुढं आल्यानंतर आता ते जे काही उरलेले फोटो भावनं त्यांना वेगळा इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा जो काय फोटोला इफेक्ट लावलेला हा बघू शकता इथे. तर या पहिल्या फोटोच्या लेअरवर टच करायचा हाच इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा पहिल्यांदा. त्यानंतर भावनं एकदम शेवटला यायचं आहे. शेवटला आल्यानंतर भावनं इथे पुढे यायचं आहे. आपला आता जिथपर्यंत फोटोला इफेक्ट लावून झाले तिथे यायचं भावनं. तर इथे बघू शकता इथे यायचं आपला 16.52च्या बीटवर यायचं भावनं 16.50च्या बीटवर यायचं भावनं. त्यानंतर भावनं असं खाली वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर भावनं तुम्हाला काय करायचं आहे इथे आता ह्या फोटोच्या लेअरवर टच करायचं. इथे इफेक्ट राहायचं 3 डॉट राहायचं आणि कॉपी केलेला भावनं इफेक्ट असणार तो पेस्ट करून ठेवायचं आहे. तर बघू शकता भावनं असं झाल्यानंतर 2 फोटो जे काय 3 फोटोला आता इफेक्ट लावायचे इथे. तर या 3 फोटोला इफेक्ट लावल्यानंतर भावनं असं 1 फोटो सोडायचा पुन्हा. आपण पहिल्यांदा 2 फोटोला इफेक्ट लावलेलं त्यानंतर कसं सांगितल्याप्रमाणे तसंच आता इथे पण करायचं आहे. 3 फोटोला इफेक्ट लावायचं आहे त्यानंतर 1 फोटो सोडायचं आहे. तर पटापट शेवटपर्यंत जे काय फोटो आहेत भावनं 3 फोटो दिसणार तुम्हाला त्यांना हा इफेक्ट लावून टाकायचं आहे. तर पटापट आपण सर्व फोटोला इफेक्ट लावून घेऊया पहिल्यांदा. तर भावनं बघू शकता जे काय 3 फोटो होते त्याला इफेक्ट लावून झाले. आता तुम्हाला सिम्पली काय करायचं पुन्हा इथे स्टार्टिंगला यायचं. आपण दुसरा फोटोला इफेक्ट लावलेला म्हणजे वेगळा इफेक्ट लावलेला त्या फोटोच्या लेअरवर आपल्याला इकडे यायचं. आता पुन्हा इकडे भावनं आपल्या इकडं पुढे आल्यानंतर आता या 2 फोटोच्या जे काही 2 फोटोला आपण फोटोला इफेक्ट लावल्यानंतर जो काय मोठ्या लेअरचा फोटो घेतलेला त्याला इफेक्ट लावलेला त्याचा कॉपी आपण इफेक्ट पहिल्यांदा करून घेऊया. इफेक्ट कॉपी केल्यानंतर भावनं सिम्पली बॅक पुढे यायचं आहे. पुढं आल्यानंतर भावनं सिम्पली आता वरती जायचं आहे. वरती आल्यानंतर भावनं इथे 3 फोटोला आपला इफेक्ट लावून झाल्यानंतर भावनं तुम्हाला जो काय मोठ्या लेअरचा मी फोटो सोडायला सांगितलेला तर त्याला हा इफेक्ट लावून टाकायचा सिम्पली. तर पटापट शेवटपर्यंत जे काय मोठ्या लेअरचे फोटो दिसणार आहेत 3 फोटो सोडून आपल्याला जो काय मोठ्या लेअरचा फोटो दिसणार आहे त्याला हा इफेक्ट लावून टाकायचा आहे. तर बघू शकता भावनं सर्व फोटोला आपला इफेक्ट लावून झालं आहे. तर भावनं आता काय करायचं आहे जर तुम्हाला इफेक्ट लावलं जर समजलं नसेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. तिथे मी तुम्हाला डेमो व्हिडिओ देणार आहे. डेमो व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करा आणि डेमो व्हिडिओला कसे इफेक्ट लावलेत तर तुम्ही बघू शकता समजलं नसेल तर. तर भावनं सर्व फोटोला इफेक्ट लावून झालं तर आता तुम्हाला काय करायचं आहे इथे जे काय उरलेलं मटेरियल असणार आहे तर मटेरियल तुम्हाला पहिल्यांदा तिथे ॲड करायचं आहे. तर पटापट आपण सर्व मटेरियल पहिल्यांदा आपल्या इथे ॲड करून टाकूया. तर भावनं तुम्हाला सिम्पली 18.16च्या बीटवर यायचं +वर टच करायचं इमेजवर व्ह्यूवर जायचं भावनं. त्यानंतर काय करायचं आपला फोल्डर ओपन करायचं आहे. त्यामधलं एक तुम्हाला असं एक शॅडो पेन जी भेटणार आहे ती शॅडो पेन जी ॲड करायचं आहे 3 डॉटवर यायचं फिल स्क्रीन करायचं आहे. आणि भावनं सिम्पली शेवटला यायचं आहे. असे तुम्हाला सर्व फोटो इथे जे काही इफेक्ट असणार आहे तर इथे ॲड करून टाकायचं आहे. तर हा शॅडो पेनचा इफेक्ट ॲड केल्यानंतर भावनं तुम्हाला पुन्हा इथे यायचं आहे 8.16च्या बीटवर यायचं आहे. आणि इथून 8.16च्या बीटवर आल्यानंतर +वर टच करायचं इमेजवर व्ह्यूवर जायचं भावनं.
आणि आता काय करायचं इथून एक तुम्हाला टेक्स्ट पेन जे दिला सॉरी इमोजी सारखं टेक्स्ट पेन दिला असणार आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचं तर राईट साईडला आपण ॲड करून टाकूया आणि हे लेअरसुद्धा आपल्याला शेवटपर्यंत असे वाढून टाकायचं आहे. तर बघू शकता भावनो सर्व मटेरियल आपलं ॲड झालं आहे. तर आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे भावनो 1515. तर भावनो पुन्हा एकदा सांगतो आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे 1515. तर जा आणि लवकर मटेरियल डाउनलोड करा. आणि भावनो जर हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल तर वरती सेटिंगच्या साईडला एक ऑप्शन, त्या ऑप्शन टच करायचं, खाली एक्सपोर्ट असणार तर एक्सपोर्ट करून टाकायचं आहे.